आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. यावर्षी झालेल्या दमदार पावसामुळे समाधानकारक पाणीसाठा झाला असला तरी पालिकेच्या ढिसाळ वितरण व्यवस्थेमुळे कल्याण पूर्वेतील बहुतांश भागात आजही पाणी समस्या कायम आहे. अनेकदा आंदोलने निवेदन देऊनही पालिकेच्या आश्वासनाव्यतिरिक्त काहीही कार्यवाही करत नसल्याने आज संतप्त झालेल्या नागरिकांसह मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी पालिकेच्या डी डिपार्टमेंटवर मोर्चा काढला आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेत पाणी समस्या निघाली काढा अशी मागणी करत उपहासात मटका फोडो आंदोलन करत अधिकाऱ्यांना रिकामे मटके भेट देत निषेध नोंदवला. यावेळी पालिका अधिकारी राजीव पाटक यांनी ड प्रभाग कार्यालयात धाव घेत लवकरात लवकर पाणी समस्या निकाली काढण्यात येईल असे आंदोलनकर्त्यांना आश्वासन दिले. पाणीसाठा पुरेसा असूनही पालिकेच्या ढिसाळ सदोष वितरण व्यवस्था, पाणी गळतीकडे होणारे दुर्लक्ष, अनधिकृत नळ जोडण्या यामुळे कल्याण पूर्वेतील बहुतांश भागात पाणी समस्या तीव्र बनली आहे. पाणी टंचाई जणू कल्याण पूर्वेच्या पाचवीला पुजली असून याबाबत अनेकदा लोकप्रतिनिधींसह नागरिकांनी पालिका प्रशासनाकडे तक्रारी निवेदने दिली, आंदोलने केली, मात्र त्यानंतर पालिका प्रशासनाने नेहमीप्रमाणे आंदोलनकर्त्यांना आश्वासने दिली, मात्र त्यानंतरही पालिका प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने आजही कल्याण पूर्वेतील नागरिक पाणी समस्येने ग्रस्त आहेत. 2 महिन्यापूर्वी मनसेने पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केल्याने पालिका प्रशासनाने हा प्रश्न बैठक घेत लवकरच निकाली काढण्यात येईल असे आश्वासन दिले होते. मात्र 2 महिन्यांचा कालावधी उलटूनही काहीच कारवाई न झाल्याने अखेर आज संतापलेल्या नागरिकांसह माजी नगरसेवक अनंत गायकवाड, उपशहर अध्यक्ष योगेश गव्हाणे, शाखा अध्यक्ष मनीष यादव, मनविसे उपशहर अध्यक्ष भूषण लांडे, विभाग अध्यक्ष विनीत भोईर, देवेंद्र पिंगळे आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पालिकेच्या ड प्रभाग कार्यालयावर मोर्चा काढत पालिका कार्यालयात मटका फोड आंदोलन केले. अमराई आणि तिसगाव परिसरामध्ये गेल्या 3 ते 4 महिन्यापासून पाण्याची समस्या खूप बिकट होत चाललेली आहे आणि वारंवार आम्ही सुद्धा इथे येऊन अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना सूचना दिली होत्या का पाणी एवढा पाऊस झालेला असताना सुद्धा पाण्याची अडचणी खूप मोठ्या प्रमाणात आहेत, लोकांना पाणी मिळत नाही, तरीसुद्धा यांच्याकडनं कोणतीही दखल घेतली जात नाही. आम्ही आतापर्यंत 3 ते 4 वेळा आलं. मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आम्ही मागच्या म्हणजे 2 महिन्यापूर्वी टाकीवर आंदोलन केलं होतं, त्यावेळेलासुद्धा अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं का 8 दिवसात आम्ही बैठक घेऊन या पाणी समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याचा आम्ही प्रयत्न करू, परंतु तेव्हापासून आजपर्यंत या लोकांनी कोणतीही अंमलबजावणी केली नाही, म्हणून नाईविलाजाने आम्हाला आज इथे हे आंदोलन करावं लागले आहे. जोपर्यंत अधिकारी येऊन आम्हाला आमच्या हक्काचं पाणी देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. यावेळी मनसेच्या वतीने अधिकाऱ्यांना मडके भेट देत पालिकेच्या भूमिकेचा निषेध नोंदवला. पालिकेचे अधिकारी राजीव पाटक यांनी 3 दिवसात पाण्याच्या समस्येबाबत तोडगा काढण्यात येईल असे आश्वासन दिल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. याबाबत पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता राजीव पाठक यांच्याशी संपर्क साधला असता जलवाहिनी कुठे तुंबली आहे, कुठे अडकलं आहे, त्या ठिकाणाची दुरुस्ती करण्याचे काम सुरू आहे. तसेच नवीन जलवाहिनीबाबत अंदाजपत्रकात तरतूद असून त्यानुसार लवकरच जलवाहिनीचे काम सुरू करण्यात येईल असे सांगितले. अक्षय बैसाणेसह कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण. आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.